इथे माझ्याकडं एक शिल्लक चपाती आहे, ती आपल्याला मध्यभागी थोडंसं कट करून घ्यायचं आहे। त्याच्यावरती आपण सॉस लावून घेणार आहोत। सॉस हा चपातीला पूर्ण लावून घेतल्यानंतर मी याच्यावरती मेयोनीज घेतले आहे। मेयोनीजसुद्धा पूर्ण चपातीला लावून घ्यायचं आहे। इथे मी कांद्याचे छोटे छोटे पातळ काप केलेले आहे, त्याच्यावरती ठेवूया। नंतर टोमॅटोसुद्धा ठेवून घ्यायचे आणि थोडंसं इथे मी गाजर घेतलेलं आहे, तेसुद्धा आपण याच्यावरती ठेवून घेऊया। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या इथे घेऊ शकता। आता आपण याच्यावर लाल मिरची पावडर थोडीशी स्प्रेड करून घेऊया। तुम्ही चिली फ्लेक्स देखील वापरू शकता। आता आपण याच्यावर घालणार आहोत चाट मसाला। चाट मसाल्याने आपल्या या पदार्थाला एकदम छान अशी टेस्ट येते। आता आपल्याला हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे। हे पहा, अशा पद्धतीने खाली काहीही न पडता आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे। हे पहा, एकदम मस्त। इथे मी तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर आपण बटर घातलं आहे आणि ही चपाती जी आहे आपल्याला अशी दोन्हीही बाजूने खरपूस भाजून घ्यायची आहे। त्यामुळे आपल्या शिल्लक चपात्या ज्या आहेत त्या एकदम मस्त कडक आणि क्रंची होतात आणि खायलासुद्धा एकदम छान लागतात। लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे अशा पद्धतीने एकदा ट्राय करून पहा। इथे माझ्याकडे अजून एक चपाती शिल्लक आहे, तीसुद्धा आपण अशाच पद्धतीने करून घेऊया। फक्त इथे मी सॉसऐवजी शेजवान चटणी लावून ही पोळी फोल्ड करून घेऊया। अशा पद्धतीने आपल्या सर्व शिल्लक राहिलेल्या चपात्या देखील संपून जातात आणि मस्त एक असा आपला नाश्ता तयार होतो। हा चपातीचा फोल्ड खायला एकदम मस्त क्रंची लागतो आणि एकदम झटपट तयार होतो आणि आपला नाश्ता तयार होतो। रेसिपी जर आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। धन्यवाद।